ती होते माझे मुलं बाळ, माझा शेतीवाडा, माझी शेतीवाडी, माझं घर दार, बंगला, नोकर चाकर, मोटर गाड्या, याच्यात तुला जे हे सगळ्या अशाश्वत गोष्टी आहे, ह्या सगळ्या तू मला दे. जितके काही नासून जाईल, हे सगळे नाशिवंत असल्यामुळे सगळं काही नाशिवंत जे आहे, पैसा आज आहे उद्या नाही आहे. आज तुमची पती पत्नी आई वडील सोबत असतील, कदाचित ते उद्या नसतील. आज मुलं बाळासोबत आहे, उद्या कदाचित ते नसतील, कदाचित ते नसतील. तर जे काही आहे नाशिवंती गोष्ट आहे, आज तुम्हाला मोठा घर बंगला आहे, कदाचित ते उद्या घर नसेल, तुम्हाला हे सगळं सोडून जावं लागेल. किंवा जेव्हा तुम्ही देह ठेवता तुम्हाला सगळ्या गोष्टी सोडून जावं लागतात. त्याच्यामुळे हे जे अशाश्वत ज्या गोष्टी आहे, म्हणजे हे नाशिवंत जे गोष्टी आहे, नाशिवंत गोष्टी सगळ्या तू मला आहे तितक्या काही तुम्हाला देऊन टाक. म्हणजे तत्वतः तू त्यांचा त्याग कर. देऊन टाक म्हणजे काय अशी खिशातली गोष्ट नाही की घर असं उचलून तुम्हाला दिलं, किंवा माझा शेतीवाडी जी आहे, प्रॉपर्टी आहे, ही तुम्हाला दिली. हे असं देणं नका समजू तुम्ही. तुम्हाला याचा तत्वता त्याग करायचा आहे. हे फार महत्वाची गोष्ट आहे. कारण की त्याग करा म्हणा किंवा जे नासून जाईल ते अश्वासन जे असेल ते तुम्हाला सगळं दे म्हणजे काय अशी वस्तू नाही पाहिजे की तुम्हाला मी अहंता अशी काही गोष्ट नाही, की ममता अशी काही गोष्ट नाही की मी खिशातून काढून तुम्हाला देऊन टाकली, अहंता देऊन टाकली, ममता देऊन टाकली, माझा शेतीवाडी देऊन टाकली, माझं घरदार देऊन टाकलं. अशा गोष्टी नाही आहे. तर याचा तू विवेकाने शिष्याला त्यागाची ते सवय लावण्याचा त्यांनी एक म्हणजे एक साधनं दाखवली, एक मार्ग दाखवलाय की तू विवेकाने या गोष्टींचा त्याग कर. किंवा ह्या गोष्टी नाही आहे, मला या गोष्टीचा मला ऊब आलेला आहे, ह्या गोष्टी मला नकोत आहे, या गोष्टी म्हणजे विनाकारण भरकटून इथे आसक्त झाला, या गोष्टी नको मला, आणखी या गोष्टी तुम्ही तुमच्या परत घ्या. किंवा परमेश्वराला तो विनंती करायचा, किंवा तू असा त्यागाची एक सवय लाव की ज्या गोष्टी तुला मिळाल्या आहे त्या तू त्याला तू परत कर. पुढे म्हणतात आहे की नाशिवंत जितके देशी तरी पदप्राप्ती निश्चयशी. म्हणजे तू जितकं काही नाशिवंत आहे, जितकं काही तुम्हाला देशील तरी पदप्राप्त निश्चयशी. तुला ते पद तेव्हाच प्राप्त होईल जेव्हा तू सगळ्या नाशिवंत गोष्टी मला देशील. म्हणजे अनाशिवंत किंवा शाश्वत वस्तू कुठली राहिली, ही आत्मतत्वच एक शाश्वत वस्तू राहिली तिथे, जिचा कधी नाश होत नाही, जी आधी अंती चिरकाळ टिकणारी जी शाश्वत वस्तू आहे ते आत्मतत्व आहे, तुमचं ब्रह्मस्वरूप आहे ते. तर याला सोडून तू बाकीच्या सगळ्या काळी ते देऊन फायदा नाही. कारण ते सगळीकडे दाट भरलाय, सर्व व्यापक आहे तो. तर ज्या नाशिवंती गोष्टी आहेत त्या जर तू देशील मला, तर जी वस्तू शिल्लक राहील ती वस्तू जी शाश्वत वस्तू जी राहील ती शाश्वत वस्तू म्हणजे आत्मतत्व आहे, त्याची तुला प्राप्ती होईल. म्हणजे तू जर हे देऊन टाकल्या गोष्टी, त्या नाशिवंत गोष्टी जर त्याग केला किंवा विवेकाने मला दिल्या, तर त्याच्या दिल्यानंतर जी वस्तू शिल्लक राहते ते आत्मतत्व राहते, आणि त्या आत्मतत्व म्हणजे तुला ते परमपद प्राप्त होईल. तरी पद प्राप्त निश्चयशी, म्हणजे तुला ते परमपद प्राप्त होईल. यामध्ये लालची करशी स्वहित न घडे. यामध्ये तू हातचा एक राखून नको ठेवू की बा मी तुला हे आज दिलं, ते 100मधले 10 रुपये दिले, 90 रुपये राखून ठेवले, मग सांगायचं की मी 10 रुपये तुला दिले होते पण 90 रुपये स्वतःकडे राखून ठेवले तू. तर असं तू अशी लालचा किंवा असा प्रलोभन तू ठेवू नको बा की मी काहीतरी माझ्यासाठी राखून ठेवलं आहे आणि बाकीच्या गोष्टी दिल्या आहे म्हणून लोकांना दाखवून राहिला मी सगळं त्याग केला आहे. तर तुझ्याजवळ सगळंच आहे, पण तू जर असा हात राखून जर काम करशील किंवा आपल्याजवळ काही वस्तू राखून ठेवशील, म्हणशील की मी सगळं दिलं, याला त्याग म्हणता येणार नाही. हा त्याग तुम्ही मनापासून त्याग करा. हा त्याग तुम्ही मनापासून करा. तुम्ही त्याग म्हणजे मनापासून सगळ्या गोष्टीपासून तुम्ही सुटकारा घ्या, किंवा मला या आसक्तीमध्ये, लोभामध्ये, अहंता, ममतेमध्ये मला आसक्त व्हायचं नाही. तर म्हणून तुम्ही त्याचा त्याग करा, तेव्हा तुला ते परमपद प्राप्त होईल. तव शिष्य म्हणे जी दिदले, स्वामी म्हणती पदला आदले, आता तू आपले मानूच नको. आणि स्वामी म्हणतात आहे की हे जर तुम्हाला दिले तर तुला निश्चितपणे ते परमपद प्राप्त होईल. इतके बोलून स्वामी अज्ञान घेऊन निघाले, तव शिष्य आक्षेपेले विनंती होईल. आता इतकं बोलून स्वामी निघून गेले म्हणजे स्वामीने त्यांचा निरूपण बंद केलं, किंवा सांगितलं की आता तू काय गोष्टी द्यायची याचा विचार कर. मी पुढल्या समाजात तुला हाच प्रश्न विचारणार आहे की तुम्हाला ते दिलं का. अशी जी गोष्ट सांगितली तुला मी, अहंता ममता किंवा जी अशाश्वत गोष्ट आहे ती, की जी चिरकाळ टिकत नाही, ती नाशिवंत आहे, कालांतराने नाश पावते, अशा सगळ्या गोष्टी जे तुला सांगितलं आहे हे शिष्याच्या डोक्यात येतं का. इथे म्हणून स्वामी असं म्हणून शांत राहिले. किंवा तिथे त्या पुढल्या समासात ते त्याचा सांगतात की पुढल्या समासामध्ये जो त्यांनी हा घेतला शिष्याला तो प्रश्न विचारतात आहे की आता जे तुला मी नाशिवंत गोष्ट द्यायला सांगितली तो दिली का मला. तर याचा आपण निरूपण पुढल्या समासात पाहू. इथे आपण थांबू. इथे वैराग्य निरूपण म्हणजे त्यागाची सवय समर्थांनी आपल्याला सांगितले की तू अशाश्वत गोष्टी टाकून दे, विवेकाने तू त्याचा त्याग कर. म्हणजे
अंतर्त्याग जो आहे, अंतर्त्याग जास्त महत्त्वाचा आहे मनातला. जर तुम्ही त्या अंतर्त्यागाने जर या विवेकाने जर अशा विषयांच्या गोष्टीचा किंवा जिथे मी तूपणाचा द्वैत आहे किंवा जिथे ममता जोडलेली आहे तर त्या अशा गोष्टींचा तू त्याग कर, तर तुला ते परमपद प्राप्त होईल. अशी त्यागाचं निरूपणाची सवय गुरूंनी शिष्याला सांगितलेली आहे. आणि ती सगळ्यांनी जर बाळगली तर पुढे जे निरूपणाचे राहिलेले आहे त्याच्यामध्ये आपल्याला दिसून येईल की या त्यागाअंती त्याला परमेश्वराची सिद्धी होते, प्राप्त होते. एवढं बोलून इथे थांबतो. निरूपण संबंधापूर्वी मी तुम्हाला परत नम्रपणे विनंती करतो की तुम्ही सबस्क्राईब करा या निरूपणाला, व्हिडिओला, आणखी तुमच्या मित्रमंडळीमध्ये तो सर्क्युलेट करा, त्याचा शेअर करा, म्हणजे इतर लोकांना त्याचा लाभ मिळेल. जय जय रघुवीर समर्थ.